महाराष्ट्रीयन जेवणामधील मुंबईच्या खाद्यसंस्कृतीमधला टिपिकल पदार्थ म्हणजे पावभाजी. म्हणून आज मी तुम्हाला दाखवणार आहे सगळ्यांची फेवरेट डिश पावभाजी. सगळ्यात अगोदर काय करणार आहोत आपण, तेल गरम करायचं. 3 ते 4 चमचे तेल घेतले आणि तेवढंच आपण बटर घेणार आहोत. 3 चमचे. आपण अर्ध तेल घेतोय, अर्ध बटर घेतोय. बटर व्यवस्थित वितळून द्यायचंय. बटर वितळल्यावर आपण आलं लसूण पेस्ट घालतोय. आता आपण कांदा घ्यायचे. कांदा गोळे साधारण 3 ते 4 कांदे आहेत बारीक चिरलेले आणि 4 टोमॅटो बारीक चिरलेले. आता हे व्यवस्थित मऊ होऊन द्यायचे, तोपर्यंत आपल्याला शिजवायचे. कांदा आणि टोमॅटो थोडासा परतून झाला की आपण त्याच्यामध्ये सिमला मिरची घालतोय. 2 सिमला मिरच्या घेतल्यात बारीक चिरून. आता हे व्यवस्थित होऊन द्यायचे. पण हे होत असताना सुरुवातीला आपण थोडंसं मीठ घालूया चवीप्रमाणे. थोडीशी हळद, एक अर्धा चमचा. ह्याच्यानंतर आपला नेहमीचा मिक्स मसाला 1 टेबलस्पून. त्यानंतर पावभाजी मसाला 1 टेबलस्पून. आमचूर पावडर अर्धा चमचा. आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून द्यायचं. मस्तपैकी टोमॅटो आणि कांदा शिजलेला आहे. आता आपण फ्लॉवर आणि वाटाणा घेऊया. आता हे कुकरला आपण 1 शिटी घेतलेली आहे. फ्लॉवर आणि वाटाणा ते घालायचं आपण ह्याच्यामध्ये आणि हे घातल्यावर मिक्स करून घ्या. मॅशरने आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. आता आपण बटाटे घेऊया. 4 ते 5 बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत. आता आपण ह्यात थोडंसं पाणी घालूया. थोडं थोडं घालायचंय. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि आता आपण थोडंसं त्यात पुन्हा बटर घालायचंय. थोडंसं पाणी घालायचंय. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता आपण 10 ते 15 मिनटं वाट बघायची. तेवढा तर धीर धरायलाच पाहिजे. मस्तपैकी उकळी येऊन द्या. मग आपण पावभाजी खायला तयार. पावभाजी तयार आहे. आपले पाव आहेत ते गरम करून घेऊया. बटर घेऊया आणि आपण इथे पाव मधोमध कापून घेतलेला आहे. पावभाजी म्हटलं की थोडंसं डाएट बाजूला, मस्तपैकी बटर लावून पाव खायचं आहे आपल्याला पावभाजी बरोबर. पाव पण भाजून झालेले आहेत. भाजीही तयार आहे. मस्तपैकी प्लेटमध्ये घेऊया. आता आपण भाजी घेऊया आणि याच्यावर मस्तपैकी बटर, कोथिंबीर घालूया आणि पावभाजी तयार. तुम्हाला काय सांगायला हवंय का? चला तर बाय, भेटूया पुढच्या रुचकर मैत्रिणीत.